नमस्कार. या वेबिनारच्या या सत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. मी भगवान पाटील, व्हाईस प्रेसिडेंट GSTN नवी दिल्ली येथून बोलतोय. आज आपण डिस्कस करणार आहोत नवीन फंक्शनॅलिटी ज्या आलेल्या आहेत GST पोर्टल वरती. त्याचे व्हॉल्यूम 2 आपण डिस्कस करणार आहोत, काही वेगवेगळ्या फंक्शनॅलिटी. आणि हा वेबिनार आपल्याला माहिती आहे सर्वांना की NEGD नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजन जे आहे मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं, त्यांच्या संयुक्त विद्यमानं GSTने आयोजित केलेला आहे. आणि आपण जे अजेंडा आज डिस्कस करणार आहोत ते 6 विषय आपण डिस्कस करणार आहोत बेसिकली. एक आहे, पहिला पार्ट आहे ऑप्शन टू चेंज रिटर्न फायलिंग फ्रिक्वेन्सी. की रिटर्न फायलिंग फ्रिक्वेन्सी, इथे बऱ्याच जणांना अडचण होती रिटर्न फायलिंग फ्रिक्वेन्सी मध्ये, तर त्यामध्ये कसं चेंज करायचं पर्टिक्युलरली मंथली टू क्वार्टरली, तर तो एक पार्ट आपण डिस्कस करणार आहोत. दुसरा पार्ट आहे रिड्यूस पेनल्टी पेमेंट ऑन पोर्टल, की जे 50% जे रिडक्शन होईल हे घातलेलं आहे, फॅसिलिटी दिलेली आहे पेनल्टीचे 50%, ते आपण डिस्कस करणार आहोत. सप्लाईज फ्रॉम कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस, या संदर्भात काय ट्रीटमेंट द्यायची तो पार्ट आपण डिस्कस करणार आहोत. आणि अमेंडमेंट अँड न्यू फीचर्स ऑफ GSTR-6, जे इनपुट सर्व्हिस डिस्ट्रीब्युटर आहे तुमच्यापैकी, त्यांना बऱ्याचदा अमेंडमेंटला अडचणी फेस कराव्या लागल्या, तर त्याच्यासाठी आपण एक नवीन फीचर दिलेला आहे. आणि फॉर्म GSTR-4A या संदर्भात काही आपण डिस्कस करणार आहोत कंपोजिशनच्या पार्टमध्ये. आणि चेंजेस इन फॉर्म GSTR-2A. तर ह्या सर्व विषयावरती आपण डिस्कस करणार आहोत. वेळोवेळी आपण वेगवेगळे विषय घेत असतो जे आपल्या सर्वांच्या अडचणीचे असतात किंवा सर्वांच्या जिव्हाळ्याचे असतात त्या त्या कालावधीसाठी. तर पहिला जो पार्ट आहे ऑप्शन टू चेंज रिटर्न फायलिंग फ्रिक्वेन्सी, हे आपण डिस्कस करणार आहोत. तर इथे तुम्हाला फॅसिलिटी दिलेली आहे टू चेंज रिटर्न फ्रिक्वेन्सी फॉर नॉर्मल टॅक्स पेयर. जे तुमच्यापैकी नॉर्मल टॅक्स पेयर आहेत, बाकीच्या गोष्टी करत नाहीत, कॉम्पोजिशन, ISD किंवा बाकीच्या TDS, तर त्यांच्यासाठी चेंज करण्याची फॅसिलिटी दिली, फ्रिक्वेन्सी चेंज करण्याची रिटर्न. टॅक्स पेयर कुणासाठीही, टॅक्स पेयर हुज टर्नओव्हर इज अबोव्ह 1.5 करोड आणि हु हॅव रॉंगली सिलेक्टेड ऑप्शन ॲज क्वार्टरली फायलिंग, अशा लोकांना मंथली फाईल करायला पाहिजे होतं, रॉंगली त्यांनी क्वार्टरली फायलिंग केलेलं आहे. नाउ हॅज बीन प्रोव्हाइडेड विथ फॅसिलिटी टू चेंज ऑप्शन टू मंथली. अशा लोकांना क्वार्टरली वरनं मंथली चेंज करता येईल, प्रोव्हाइडेड, त्याला प्रोव्हिजन एक, द टॅक्सपेयर हॅज नॉट फाइल्ड एनी रिटर्न ॲज पर रॉंगली सिलेक्टेड क्वार्टरली ऑप्शन ऑफ फायलिंग रिटर्न. त्यांनी कुठलंही रिटर्न फाईल केलं नसेल, ज्या रॉंग त्यांचं सिलेक्शन आहे क्वार्टरलीचं, त्यांचं रिटर्न मंथली भरायला पाहिजे होतं, त्यांनी क्वार्टरली केलेलं आहे. तर अशा लोकांसाठी ही फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अतिशय सोप्या ह्याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे, ऑप्शन फॉर क्वार्टरली फायलिंग. तुम्ही बघू शकता इथे नॉर्मल कोर्समध्ये जे आपण हे करतो, डॅशबोर्ड सर्व्हिसेस, GST लॉ सर्च, हा gst.gov.in चा भाग आहे. तिथे आपण बघू शकता फाईल रिटर्न्स, फायनान्शियल इयर 17-18 दाखवण्यात आलेले, रिटर्न आता 18-19 असेल 18-19, रिटर्न फायलिंग पिरियड, आणि ऑप्शन फॉर्म फॉर क्वार्टरली रिटर्न फायलिंग बाय नॉर्मल टॅक्स पेयर. तर त्या अनुषंगाने तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. डू यू एक्सपेक्ट युअर ॲग्रिगेट टर्नओव्हर, तुमचा जाईल की नाही, तो तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 1.5 करोड पेक्षा जास्ती जाईल नाही जाईल, तर तिथे येस नो करायचे. तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या खाली नंतर लगेच विंडोज येते, वुड यू लाईक टू ऑप्ट फॉर क्वार्टरली फायलिंग ऑफ टॅक्स रिटर्न, यस किंवा नो तुम्ही सिलेक्ट करायचंय. पुढचा जो पार्ट आहे कन्फर्मेशन करायचंय त्याच गोष्टीचं, की बाबा यस मी करू इच्छितो क्वार्टरली. आणि मग तुम्हाला सक्सेसफुली सिलेक्टेड प्रिफरन्स फॉर रिटर्न ऑफ आउटवर्ड सप्लाईज, तुमचं जे आउटवर्ड सप्लायचं रिटर्न आहे बेसिकली सेल्सचं, ज्याला आपण आधीच्या भाषेत वॅटच्या पिरियडमध्ये सेल्सचं जे आहे ते सक्सेसफुली सिलेक्ट केले तुम्ही, तुमचा जो प्रिफरन्स आहे तो सक्सेसफुली सिलेक्ट केलेला आहे. आणि तुम्हाला मग एक हे येतात किंवा स्क्रीन येते तुमच्या समोर की काय काय तुम्हाला हे करायचंय. तुम्ही ते बघू शकता. एक्झिट, नंतर इथे वेगवेगळ्या टॅब्स देण्यात आलेल्या आहेत. आणि सर्चची फॅसिलिटी आहे, ते मगाशी म्हटल्याप्रमाणे फायनान्शियल इयर आहे, रिटर्न फायलिंग पिरियड आहे कुठला तुमचा, डिटेल्स ऑफ आउटवर्ड सप्लाईज ऑफ गुड्स और सर्व्हिसेस, GSTR-1 आपण सिलेक्ट करतोय. त्याच्यात पुढचा पार्ट आपण बघू शकता, डिटेल्स ऑफ
आउटवर्ड सप्लाईज ऑफ गुड्स, तोच पार्ट डिटेलमध्ये आपण हे करतोय. तर तिथे फाईल रिटर्न कुठल्या पिरियडसाठी तुम्हाला फाईल करायचे, कुठल्या वर्षासाठी करायचे आणि काय हे करायचे. कन्फर्मेशन मेसेज तुम्ही बघू शकता, ॲज युअर टर्न ओव्हर ड्युरिंग द प्रिसिडिंग फायनान्शियल इयर एक्सिडेड ₹1.5 करोड. हे सुरुवातीला बऱ्याच लोकांना माहित नव्हतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला होता. तर त्याचं सोल्युशन आपण दिलेलं आहे. और एक्सपेक्टेड टू एक्सीड 1.5 करोड, माझा झालेला आहे टर्नओव्हर एक्सीड किंवा आता एक्सपीड होईल करंट फायनान्शियल इयर मध्ये. ह्या दोन संभावना आहेत. तर तिथे रिटर्न फ्रिक्वेन्सी हॅज बीन एडिटेड फ्रॉम क्वार्टरली टू मंथली. तुम्ही क्वार्टरली टू मंथली एडिट केलेली आहे. नाउ यू विल बी रिक्वायर्ड टू फाईल GSTR-1 मंथली. अशा लोकांना ज्यांनी आपल्या संभावना हे केलेली की माझा 1.5 करोड एक्सीड झालेला आहे टर्नओव्हर किंवा एक्सीड होईल यावर्षी, अशा लोकांनी जे चेंज केले क्वार्टरली टू मंथली, तो इथं पार्ट देण्यात आलेला आहे. तोच पुढचा पार्ट आपण बघू शकतो. तुम्हाला मेल येतो आणि SMS इंटिमेशन पण येतं. आणि त्याच्या पुढचा पार्ट आहे डॅशबोर्ड ॲज इनेबल्ड. तर तुम्हाला डॅशबोर्ड आता मंथली साठी इनेबल करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मग सगळे GSTR-1 चे जे काही फील्ड होते आपले इनवाइस डिटेलचे 4A, 4B, 4C, 6C, 6B आणि पुढचे 5A, वेगवेगळे जे आपले GSTR-1 चे नॉर्मल स्क्रीन होते ते आपल्याला ओपन झालेले आहेत. आणि मग नो चेंज पॉसिबल आफ्टर रिटर्न इज फाईल्ड. इथं लक्षात घ्यायला पाहिजे की एकदा तुम्ही GSTR-1 फ्रॉम इज ऑलरेडी सबमिटेड झाला असेल तर तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला ही फॅसिलिटी वापरता येणार नाही. आधी पण आपण सांगितलं सुरुवातीलाच की अशा लोकांना की ज्यांनी रिटर्न फाईल नाही केली त्यांनाच ही फॅसिलिटी आहे, ज्यांनी रिटर्न फाईल केलं त्यांना ही फॅसिलिटी नाही आहे. दुसरा जो पार्ट आहे रिड्यूस पेनल्टी पेमेंट, हा एक फार मोठा मुद्दा बनला होता काही काळासाठी की लोकांना पेनल्टी भली मोठी येत होती. तर त्या ह्याच्यामध्ये रिड्यूस पेनल्टी पेमेंट तुम्हाला 50% रिड्यूस करण्याचं आपण हे केलेलं आहे. तर हा जो सेक्शन 74 आहे मी तो पण तुमच्यासाठी इथे ओपन करतोय. ऑलरेडी मी ओपन करून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सेक्शन हा CGST ऍक्ट आहे. तर इथे बघू शकता सेक्शन 74. मी तुमच्यासाठी त्याचा पहिला पार्ट वाचतो. डिटर्मिनेशन ऑफ टॅक्स नॉट पेड और शॉर्ट पेड, तुम्ही पे केला नाही किंवा शॉर्ट पे केलाय, और इरोनियसली रिफंडेड और इनपुट टॅक्स क्रेडिट रॉंगली अवेल्ड, या चार. किंवा पाचवी गोष्ट और युटिलाइज बाय रिझन ऑफ फ्रॉड और एनी विलफुल मिसट्रीटमेंट. तर तुम्ही हे कुठले वेगवेगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यापैकी काही गोष्ट केली असेल तर अशा वेळेला सेक्शन 74 तुम्हाला जो आहे तो आपण त्याच्यामध्ये थोडे हे केलेलं आहे. तुम्ही मी सेक्शन 74चा 1 वाचते तुमच्यासाठी आणि बाकी तुम्ही वाचू शकता. वेर इट अपियर्स टू द प्रॉपर ऑफिसर, प्रॉपर ऑफिसरला असं वाटलं दॅट एनी टॅक्स हॅज नॉट बीन पेड और शॉर्ट पेड और इरोनियसली रिफंडेड और where input tax credit has been wrongly availed or utilized by reason of fraud, कुठली गोष्ट झाली असेल यापैकी, और willful misstatement or suppression of facts, हे कुठलेही काही झालं असेल टू evade tax, he shall serve notice on the person, अशा माणसा जे टॅक्स पेयर आहे त्याला नोटीस देण्यात येईल. चार्जेबल विथ टॅक्स which has not been paid, so paid or which has been सो शॉर्ट पेड किंवा रिफंड रॉंगली, त्या सगळ्या हे केलेल्या आहेत, शक्यता वर्तवलेल्या आहेत. आणि अशी नोटीस आल्यानंतर जो पुढचा पार्ट होता त्याचं सोल्युशन आपण आता दिलेलं आहे. मी परत प्रेझेंटेशन मध्ये येतोय. इफ पेमेंट इज मेड अगेन्स्ट डिमांड आयडी, डिमांड आयडी जो क्रिएट झाला होता क्रिएटेड अंडर सेक्शन 74 आता जो वाचला त्याच्यात, विदिन अ स्पेसिफाईड पिरियड ऑफ 30 days फ्रॉम द डेट ऑफ कम्युनिकेशन ऑफ द ऑर्डर, टॅक्सपेयर ऑफिसरनी, प्रॉपर ऑफिसरनी ऑर्डर पास करायची आहे 30 दिवसामध्ये आणि त्याच्यात डिमांड आयडी क्रिएट होईल. फ्रॉम द डेट ऑफ कम्युनिकेशन ऑफ द ऑर्डर टॅक्सपेयर इज एलिजिबल फॉर वेवर ऑफ 50% ऑफ पेनल्टी लेविड इन द ऑर्डर. ऑर्डरमध्ये जी काही पेनल्टी लेवी केली असेल ऑफिसरनी यावर अनुषंगाने आपण ज्या डिस्कस केलेल्या वेगवेगळ्या कंडिशन्स
तर त्या कंडिशन्सला अनुसरून ऑफिसरला वाटलं की ते टॅक्स लावायचा, पेनल्टी लावायची, तर त्याची 50% पेनल्टी वेव्ह करण्याचे हे आहे. द अमाऊंट ऑफ पेनल्टी वेवर विल बी कन्सिडर्ड if the demand included in the order is paid off completely across the act along with interest. याला एक कंडिशन आहे, ज्या मगाशी आपण 50% कोणाला हे मिळेल, वेवर मिळेल, तर तुम्ही तुमचा टॅक्स पूर्ण पे करायला पाहिजे. टॅक्स लायबिलिटी जी आहे ती डिमांड ऑफिसरनी जी डिमांड रेज केलेली आहे ती पूर्ण पे करायची आहे, आणि इंटरेस्ट असेल तो पण पे करायचा आहे, तरच तुम्हाला पेनल्टीमध्ये वेवर मिळेल तुम्हाला. पुढचा जो पार्ट आहे, रिड्यूस पेनल्टी पेमेंट. Non-payment of any amount included in the demand towards other or fees won't be considered for eligibility of waiver of 50% of penalty amount. तर ह्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड नाहीये, काही अदर्स काही टॅक्स ऑफिसरने हे केलं असेल किंवा फीस लावली असेल तर ते त्याचं वेवर नाही, फक्त पेनल्टीचं वेवर आहे. धिस कन्व्हर्सेशन विल होल्ड फॉर इच डिमांड क्रिएटेड अंडर द अफोरसेड सेक्शन. हा जो 74 सेक्शन आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत त्याच्यासाठी हे आहे, लागू आहे. आणि सच एंट्री ऑफ वेवर ऑफ पेनल्टी विल बी टॅग अगेन्स्ट सेम डिमांड ओनली फॉर विच पेमेंट इज बिंग मेड. हे अतिशय महत्वाचं आहे की तुम्ही जर पेमेंट केलं असेल तर तुम्हाला ती वेवर भेटेल आणि त्याच्यावर टॅग केली जाईल की बाबा ह्यांनी पेमेंट केलेलं आहे टॅक्सचं आणि इंटरेस्टचं, आणि मग त्यांना ही 50% वेवर द्यायला हरकत नाही. तर कसं जायचं तुम्हाला, जीएसटी पोर्टलला जायचंय, gst.gov.in, नेव्हिगेट टू सर्व्हिसेस वरती जायचं, टॅब वरती, तिथून लेजर्स मध्ये जायचंय आणि पेमेंट टुवर्ड्स डिमांड. तर ह्या पेमेंट टुवर्ड्स डिमांड यावरती जायचंय. आपण सर्व आता जीएसटी पोर्टलशी फॅमिलियर आहोत, तर इथे परत दाखवण्यात आलेले जीएसटी पोर्टल तुम्ही बघू शकता. मेजर हेड, मायनर हेड, इथे IGST आहे, CGST आहे, स्टेट किंवा युटी टॅक्स आहे आणि सेस आहे, आणि इकडे वेगवेगळ्या तारखा, डिमांड डेट कशा झालेल्या आहेत ते झालेले आहेत. तुम्ही सिलेक्ट करायची तुम्हाला जी डिमांड हे करायची, पे करायची. इथे इंटिग्रेटेड टॅक्सचं त्यांनी हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अमाऊंट 459 किंवा इंटरेस्ट 100, पेनल्टी 24 जी आहे 90. त्याच्या पुढचा पार्ट आहे की त्याच ह्याच्यामध्ये इथे मायनर हेड आणि मेजर हेड मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्या जो जीएसटीएन होता त्या अनुषंगानं सर्व डेटा तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे, कशाचा हे होता वगैरे. आणि त्यामधला पुढचा पार्ट आहे, तुम्ही बघू शकता, पेमेंट ऑफ डिमांड ID और रेफरन्स नंबर तिथे दाखवण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगानं इथे अमाऊंट, इंटरेस्ट टू बी पेड किंवा इंटिग्रेटेड टॅक्स ज्या गोष्टी आहेत त्या सर्व दाखवण्यात आलेल्या आहेत. त्याचा पुढचा पार्ट सेम कंटिन्यू होत आहे, डिटेल्स. त्यामुळे हा याच्याशी सर्व आपण हे आहोत, कन्व्हर्जंट आहोत. आणि मग मेसेज येतोय की यू आर युटिलायझिंग कॅश. तुम्ही कॅश युटिलाइज करतात अँड ITC ऑफ रुपीज काय जे असेल, तुम्हालाही मागे आपण डिस्कस पण केलं होतं की ITC युटिलायझेशन कसं करायचं, त्याचे रूल्स काय आहेत आणि कॅश कसं पे करायचं. तर त्या अनुषंगानं हे केलेले सिलेक्ट केलेले तुम्ही. आणि सक्सेस पेमेंट जेव्हा तुम्ही सक्सेसफुल कराल त्या ह्याचं टॅक्स आणि इंटरेस्टचं तुम्हाला सक्सेसचा मेसेज येतोय. नंतर चेक इलेक्ट्रॉनिक लायबिलिटी रजिस्टर. हे अतिशय महत्वाचं आहे की तुम्ही तेव्हाच चेक करा इलेक्ट्रॉनिक लायबिलिटी रजिस्टर मध्ये ते अपियर झाली अमाऊंट तुम्ही हे केलेल्या की नाही झालेल्या आहेत. झाल्या असेल तर तुम्हाला पुढचा पार्ट करायचा, नाही तर परत तुम्ही तिथे हे करू शकता किंवा माझे झालेले नाही हे क्युरी रेज करू शकता. डिमांड रजिस्टर इथे दाखवण्यात आलेले आहे. त्याचा फ्रॉम डेट, स्टेटस तुम्हाला काय आहे, टू डेट काय आहे, डिमांड रेफरन्स ID जे आहे तो दाखवण्यात आलेला आहे. आणि इथे वेगवेगळ्या ज्या तुमच्या अमाऊंट आहेत, डेबिटेड, क्रेडिटेड किंवा बॅलन्स, त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. आउटस्टँडिंग डिमांड ID तुम्ही एक इथं आपण सिलेक्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्या अनुषंगानं ह्या गोष्टी करायच्यात. तर अतिशय सोपा पार्ट आहे, तर मला वाटतं तुम्ही सर्वांना त्याचा बेनिफिट घ्यावा. तिसरा जो पार्ट आहे आपला, सप्लाईज फ्रॉम कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस. यामध्ये बऱ्याच लोकांना अडचणी यायच्या, त्याला IGST ट्रीट करू मी का, समजा मुंबईतच माझं कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस आहे भांडुपला, तिथून मी माल काढला तर ते लोकल होईल का, IGST करावं लागेल, तो बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम्स होते.
तर तुम्ही बघू शकता सप्लाईज फ्रॉम कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस इनेबल्ड ऑन पोर्टल, तर ते पोर्टल मध्ये आपण इनेबल केलेले आहेत. सप्लाईज कॅन बी शोन ॲज इंटरस्टेट वेन मेड फ्रॉम कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस, कारण इंटरस्टेट ट्रान्झॅक्शन ही दाखवावं लागेल आणि IGST तिथे पेएबल होईल. चेंजेस हॅव बीन मेड ऑन GST पोर्टल इन फॉर्म, जे सर्व फॉर्म आहेत त्यामध्ये हे चेंजेस करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं हा एक चांगला सुखावह बदल आहे आपल्या सर्वांसाठी, की आपल्याला ज्या अडचणींना पर्टिक्युलरली इम्पोर्टर किंवा एक्सपोर्टर होते त्यांना भरपूर वेळेस हे त्रास व्हायचा की काय, किंवा इम्पोर्ट केले मटेरियल, माल येऊन पडलाय आणि त्याचं पुढचं डिस्पोजल कसं करायचं त्यामध्ये लोकांना अडचणी येत होत्या, तर तो आपण आता इनेबल केलेला आहे. तर त्याचंही B2B, in B2B if user do not may mark the sale for bonded warehouse checkbox, तर तुम्हाला ह्या पर्टिक्युलरली काळजी घ्यायची आहे. आपला जो काही स्क्रीन असतील त्यामध्ये प्रॉपर ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवायचा जो तुमचा सेल किंवा हे असेल तो IGST साठी तुम्हाला दाखवावा लागेल. त्याची स्क्रीन इफ B2B युजर मार्क द सेल फॉर बॉन्डेड वेअरहाऊस चेकबॉक्स, तर त्यांनी काय करायचं, इथे तुम्ही बघू शकता एक स्मॉल चेकबॉक्स आहे, इथे ग्रीन केलेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी छोटं तुम्हाला दिसत असेल, सेल फ्रॉम बॉन्डेड वेअरहाऊस, तर सेल फ्रॉम बॉन्डेड वेअरहाऊस आणि पुन्हा खाली इफ B2B if user mark the sale for bonded warehouse checkbox and place of supply different than state of the supplier, तुम्ही मुंबईमध्ये बसलेला आहात आणि तुमचं प्लेस ऑफ सप्लाय जे डिफरंट दॅन स्टेट ऑफ द सप्लायर जी डिफरंट असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, तिथे तुम्हाला फॅसिलिटी दिलेली आहे. तर नेक्स्ट पार्ट आहे अमेंडमेंट अँड न्यू फीचर्स फॉर ISD. तुमच्यापैकी जे इनपुट सर्व्हिस डिस्ट्रीब्युटर आहेत पर्टिक्युलरली त्यांच्यासाठी हा पार्ट हे केलेला आहे, आपण टाकलेला आहे. तिथे लोकांना खूप अडचणी यायच्या, तर तिथे आपण अमेंडमेंट केलेले आहेत नवीन फीचरसाठी इनपुट सर्व्हिस डिस्ट्रीब्युटरचे. आता काय काय केलेले ते आपण बघू. तर तो जो फॉर्म GSTR-6 होता ISDचा, त्यामध्ये फॅसिलिटी टू फाईल अमेंडमेंट्स इन फॉर्म GSTR-6, त्यामधलं टेबल 6 आणि 9 हॅज बीन मेड अवेलेबल टू ISD. अर्लियर जे आधी काय व्हायचं, IGST क्रेडिट टू बी डिस्ट्रीब्युटेड ॲज CGST किंवा SGST किंवा UTGST जो काही असेल तुमचा हे लागू तुम्हाला, ओनली इफ द युनिट to which the credit is being distributed by ISD was located in the same state as that of ISD. हा एक मोठा प्रॉब्लेम होता लोकांना. This was not allowing ISD to distribute IGST as IGST in such cases. तर हे आता आपण काढून टाकलेले आणि तुम्हाला आता ही मदत होते, जी आधी तुम्ही करू शकत नव्हता. IGST साठी तुम्हाला फक्त SGST, CGST किंवा UTGST करता येतं. Now ISD can distribute credit of IGST either as IGST किंवा SGST किंवा UTGST तुम्हाला जे लागू असेल ते, किंवा CGST when the receiving unit is in the same state as that of ISD. तर आधी हा जो प्रॉब्लेम फेस करावा लागायचा तो आता करावा लागत नाहीये. त्याचा पुढचं आपण रिसेट बटन दिले GSTR-6 मध्ये, आणि ऑफलाईन टूल पण आहे याचं फॉर फॉर्म GSTR-6. हे ऑफलाईन टूल आता सर्व ह्याच्याशी ऑफलाईन टूल्सशी आता मला वाटते कन्व्हर्जंट आहेत. आपण अगदी सुरुवातीला मला आठवते ऑफलाईन टूलला एवढ्या लोकांना अडचणी जायच्या, पण लोक नंतर एवढे त्याला सरावले आणि लोकांच्या फायद्याचं झालं. जिथं जिथं इंटरनेट नाही तिथं पर्टिक्युलरली बऱ्याचशा भागात, इव्हन महाराष्ट्राचे काही भागात इंटरनेटची खूप फॅसिलिटी कमी आहे, जसं गोंदिया असेल, गडचिरोलीचा काही पार्ट असेल, नंदुरबारचा धडगाव वगैरेचा पार्ट असेल, किंवा कोल्हापूरकडचा जो कर्नाटक बॉर्डरचा पार्ट असेल, किंवा लातूरकडला उमरग्याचा किंवा नांदेड मधला मुखेड वगैरे हे जे पार्ट असतील, इथे लोकांना अडचण जायची की इंटरनेटची फॅसिलिटी वेळोवेळी नसायची. तर तेव्हा ऑफलाईन युटिलिटीनी खूप मदत केली लोकांना. तर तिथे ISD हॅज नाऊ ऑल्सो बीन प्रोव्हाइडेड विथ रिसेट बटन इन फॉर्म GSTR-6. Even after submit button is clicked and entries are posted to the liability register केले असल्या तरी तुम्हाला रिसेटचं हे केलेलं आहे. This is to enable them to rectify any mistakes made at the time of data submission and to correct the same. हे सुरुवातीला मला आठवतंय आम्ही 24 तास जवळपास काम करायचं सारखं हे होतं की लोकांना इतक्या अडचणी यायच्या.
डेटा सबमिट केलाय, तो आम्हाला रिवाइज करता येत नाही, चेंज करता येत नाही, तर आम्ही काय करावं, अतिशय अडचणीत होतात. त्यासाठी आता मला वाटतं तो बराचसा पार्ट आता संपलेला आहे. तर तुम्हाला एक रिसेटचं बटन दिलेलं आहे. सबमिशनच्या जरी केलं असेल तुम्ही डेटा एडिट करू शकता. क्रिएशन अँड सबमिशन ऑफ फॉर्म GSTR-6 स्टेटमेंट in offline tool is now available on GST portal to the taxpayer. तर हे क्रिएशन आणि सबमिशन फॉर्म GSTR-6 चं ऑफलाईन मोड मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. याचा फायदा घ्यायला पाहिजे आपण, कारण ऑफलाईन मध्ये आपण आपल्याला वाटलं ते चेंज करू शकतो. ऑनलाईन मध्ये बऱ्याचदा परत कधी ऑनलाईन मध्ये कनेक्शन तुटतं, पर्टिक्युलरली काही भागामध्ये अतिशय अडचणी आहेत इंटरनेटच्या, तर तिथे हा विशेष उपयोग होईल. पुढचा जो पार्ट आहे फॉर्म GSTR-4A, यामध्ये लोकांना खूप सुरुवातीला अडचणी यायच्या. तर आता जो फॉर्म GSTR-4A एनेबल्ड फॉर कंपोजिशन डीलर्स, जो रूल 62 आहे CGSTचा तर तो त्यामध्ये आता आपण फॉर्म 4A एनेबल केलेल्या लोकांना जनरेशन ऑफ ऑटो ड्राफ्टेड फॉर्म GSTR-4A रिलेटेड टू B2B, ज्यांच्या बिझनेस टू बिझनेस ट्रान्झॅक्शन्स आहेत, इनवर्ड सप्लाय परचेस आहेत किंवा डेबिट क्रेडिट नोट्स आहेत, इज नाउ अवेलेबल टू कंपोजिशन डीलर. कंपोजिशनला हा ऑटो ड्राफ्टची फॅसिलिटी अगोदर नव्हती, तर आता त्यांचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग आपण घेऊ शकता. दिस विल बी अन ऑटो ड्राफ्टेड अँड रीड ओनली फॉर्म. हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ते फक्त रीड ओनली आहे. बेस्ड ऑन डेटा अपलोडेड फ्रॉम द सेव्ड सबमिटेड बाय सप्लायर टॅक्सपेयर इन देअर फॉर्म GSTR-1 किंवा 5, जे काही सप्लायरनी त्यांच्या फॉर्म मध्ये दाखवलंय त्यावरनं आपल्या 4A वाल्याचं रिटर्न ऑटो ड्राफ्ट होतंय. ही फॅसिलिटी ऍक्च्युअली GSTR-2A मध्ये पण होती, पण तुम्हाला पार्ट त्याच्यामध्ये लोकांना 2 हे नसल्यामुळे, होल्डर असल्यामुळे तो एक पार्ट अडचणीत होती. बेस्ड ऑन डेटा अपलोडेड फ्रॉम द सेव्ड सबमिटेड बाय सप्लायर टॅक्सपेयर इन द फॉर्म GSTR-1-5 हा फॅसिलिटी दिलेली आहे. आणि GSTR-4A मे बी यूज ॲज रेफरन्स टू एंटर इनवायसेस इन टेबल 4A, 4B, 5A अमेंडमेंट. तुमचं काम सोपं केलेलं आहे आम्ही, की तुम्हाला अननेसेसरी डेटा परत फीड करत बसायला लागू नये. तर त्यासाठी हे 5B असेल, 5C असेल, GSTR-4चं तिथे फॅसिलिटी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता फॉर्म GSTR-4 चा जो पार्ट आहे, स्क्रीनशॉट पर्टिक्युलर इथे मी दाखवलेला आहे. डॅशबोर्ड, रिटर्न, फाईल रिटर्न, हे सर्वांना माहिती आहे आता जीएसटी मध्ये, gst.go.in. फायनान्शियल इयर आपण दाखवलेलं आहे, रिटर्न फायलिंग पिरियड, आणि मग क्वार्टरली रिटर्न फॉर रजिस्टर्ड पर्सन ऑप्टिंग फॉर कॉम्पोजिशन लेव्ही GSTR-4 तिथे दाखवलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूच्या टॅब मध्ये रेडिओ बटन मध्ये आपण बघू शकता ऑटो ड्राफ्टेड डिटेल्स फॉर रजिस्टर्ड पर्सन्स ऑप्टिंग कॉम्पोजिशन लेव्ही. तर त्यासाठी आपण हे करू शकता. इथं व्ह्यू आहे, डाउनलोड आहे. पुढचा जो पार्ट आहे त्याचाच भाग कंटिन्यू आहे. फॉर्म GSTR-4A टाइल्स अवेलेबल. तर इथे वेगवेगळ्या ज्या 4A च्या टाइल्स आहेत त्या दाखवलेल्या आहेत. 3A, 3B, B2B इनव्हायसेस, 4 क्रेडिट डेबिट नोट्स, अमेंडमेंट टू B2B इनव्हायसेस, अमेंडमेंट टू क्रेडिट डेबिट नोट्स. तर ह्या अतिशय लोकांना छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण इथे बऱ्याचदा छोट्या गोष्टीत माणूस अडकतो. कॉम्पोजिशन टॅक्सपेयर ऍक्च्युअली हा गहन विषय की कॉम्पोजिशन टॅक्सपेयर मध्ये कसं भागतं लोकांचं, तोही आम्ही डेटा अनालिसिस करत आहोत. की टर्नओव्हर तुमचा जर 10-12 लाख असेल वर्षाचा, तर तुमचं भागतं कसं, तुम्हाला प्रॉफिट किती मिळतो, तुम्हाला त्याच्यात तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल असेल, नोकर चाकर असेल, बाकी तुमची प्रॉपर्टी असेल, रेंट देत असाल, स्वतःची असेल, तर त्याचे आम्ही एक फ्रॉड अनालिटिक्सचं एक सोल्युशन काढलेले मागे अनालिसिस करत आहोत. हा डेटा खराच लोकांनी भरलेला आहे की याच्यात काही चुका आहेत, काही लोकांनी फ्रॉड केलेले आहेत, तोही आपण पार्ट बघत आहोत. पण सध्या ही फॅसिलिटी आपण आपल्याला तुम्हाला अवेलेबल केलेली आहे. चेंजेस इन फॉर्म GSTR-2A हा एक शेवटचा पार्ट आपण बघत आहोत. की ड्राफ्ट स्टेटमेंट ऑफ इनवर्ड सप्लाईज रूल 59(3) जो आहे GSTचा, त्यामध्ये आपण पाहिलेले की जनरेशन ऑफ ऑटो ड्राफ्टेड फॉर्म GSTR-2A रिलेटेड टू B2B अमेंडमेंट, क्रेडिट डेबिट नोट अमेंडमेंट, ISD असेल किंवा ISD चे अमेंडमेंट असतील ऑफ नॉर्मल टॅक्सपेयर इज नाऊ अवेलेबल टू टॅक्सपेयर. याच्यामध्ये काय होतं, नाऊ एनी अमेंडमेंट डन इन रिस्पेक्ट ऑफ B2B सप्लाईज, जे काही B2B किंवा बिझनेस टू बिझनेस ट्रान्झॅक्शन धंद्यामध्ये जे असतील
म्हणजे जिथं कन्झ्युमर इन्व्हॉल्व नाहीये, तर अशा लोकांना बिझनेस टू बिझनेस सप्लाईज, क्रेडिट नोट, ISD अँड इट्स अमेंडमेंट्स made by respective suppliers, ISD will be reflected in GSTR-4A of the receiver taxpayer. ही फॅसिलिटी ISD तिथे आता तुम्हाला दिसू शकतो, अवेलेबल करण्यात आलेली आहे. त्याचा स्क्रीनशॉट आपण इथे बघू शकता. फॉर्म GSTR-2A. मला वाटतं तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा ऑलरेडी वापरलेला असेल, पण ज्यांनी वापरला नाही तिथे बघू शकता की डिटेल्स ऑफ आउटवर्ड सप्लाईज ऑफ गुड्स और सर्व्हिसेस GSTR-1 आहे. आणि ऑटो ड्राफ्टेड त्याच्याच बाजूला रेडिओ बटन आहे, ऑटो ड्राफ्टेड डिटेल्स फॉर व्ह्यू ओनली GSTR-2A. हे पर्टिक्युलरली हा ऑटो ड्राफ्ट होतो. GSTR-1 जे लोकांचा सप्लायरचा आहे त्यांच्या याच्यावरनं हा ऑटो ड्राफ्ट होतो. हा फॅसिलिटी अगोदर तुम्ही सुरुवातीला तुमच्यापैकी ज्यांनी पाहिलं असेल जुलै ऑगस्टला, तिथे तुम्ही मागच्या वर्षी तिथे ऍड करू शकत होता, रिजेक्ट करू शकत होता, त्या फॅसिलिटी आपण दिल्या होत्या. आणि पुढचा पार्ट, पुढची टॅब आपण दाखवलेली GSTR-2A ची ऑटो ड्राफ्ट डिटेल्स, की B2B इनव्हॉइस करायचे तुम्हाला, क्रेडिट डेबिट नोट करायची, अमेंडमेंट टू B2B इनव्हॉइसेस करायचे का अमेंडमेंट टू डेबिट क्रेडिट नोट करायचे, ISD क्रेडिट असतील काही, अमेंडमेंट टू ISD क्रेडिट असेल, TDS क्रेडिट्स असतील काही, आणि TCS क्रेडिट. तर हे सर्व आपण इथं आता उपलब्ध करून दिलेले पार्ट ए, पार्ट बी, पार्ट सी मध्ये. तर मला असं वाटतंय की आम्ही तुमच्या सेवेला सदैव हजर आहोत. वेगवेगळ्या तुम्हाला ज्या सुरुवातीला अडचणीत होत्या, मागचा जुलै 17 जेव्हा इम्प्लिमेंट झाला GST, आणि आज यामध्ये वर्षभरात खूप पाणी वाहून गेले गोदावरीमधनं, आणि आपल्याला बरीचशी चांगल्या सुविधा आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. आणि मला वाटतं की त्याचा सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग घेतलेला आहे. आमचं जे सोशल मीडिया चॅनल्स आहेत वेगवेगळे, आपलं फेसबुक आहे, ट्विटर आहे, यामध्ये आम्ही दररोज वेगवेगळे हे करू शकतो. वेबिनार्स आम्ही सर्व लँग्वेजेस मध्ये केलेले आहेत, म्हणजे हिंदी, इंग्लिश, मराठी नाही तर बेंगॉली असेल, कन्नडा असेल, तेलुगू, पंजाबी, भारतातल्या जेवढ्या मेजर लँग्वेजेस आहेत, गुजराती असेल, त्या सर्वांमध्ये आम्ही केलेल्या आहेत. आणि तुम्हाला उत्तम सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही फक्त तुमच्या बिझनेस वरती लक्ष केंद्रित करा, बिझनेस वाढवा, आणि नॅचरली तुमचा बिझनेस वाढला, गव्हर्नमेंटला टॅक्स जास्ती मिळेल, आणि आपण तो भारत मातेच्या विकासासाठी वापरू शकू. हा जो रेव्हेन्यू जनरेट झालेला आहे, तर तो जास्तीत जास्त रेव्हेन्यू कसा जमा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. जे चांगले डीलर आहेत, रेग्युलर डीलर आहेत, त्यांना कुठलाही त्रास न होता, जे फ्रॉडुलंट आहेत किंवा जे बाकीच्या गोष्टीत जास्ती लक्ष घालतात, इनपुट टॅक्स क्रेडिट चोरी असेल किंवा बाकी, त्यांना हे होईल. पण बाकी चांगल्या लोकांना, कुठलाही चांगल्या बिझनेसमॅनला कुठलाही त्रास होणार नाही, हा आमचा प्रयत्न राहील. तर मला इथेच थांबण्याची तुमच्याकडनं आज्ञा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.